मी महेश माने, अध्यक्ष शिवछत्रपती युवा संघटना नागपूर शहर। आजचा हा कार्यक्रम आमचा छत्रपती शिवाजी महाराज म्युरल फोटोचे अनावरण राजे मधुजी राजे भोसले व प्रहार संघटनेचे अध्यक्ष व आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडला। कुठे उद्घाटन होते हे पूर्ण डिटेल घेऊ। हा कार्यक्रम नारी रोड छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे साजरा करण्यात आला। बच्चूभाऊनं हा संदेश दिला की छत्रपतीचा इतिहास हा जगानं बघितलेला आहे आणि छत्रपती नाव हे देवारात ठेवण्यालायक नाही, देवारात ठेवू नये। शिवाजी महाराज हे एक आदर्श आहे। शिवाजी महाराज एक प्रत्येक धर्मासाठी प्रत्येक समाजासाठी एक आदर्श व्यक्तिमत्व लढवी व्यक्तिमत्व आहे। कार्यक्रमाला उपस्थित आमचे हेमंतदादा गडकरी, प्रशांतजी पवार यांनी आत्ताच भोसले दादा ज्यांनी खास करून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे ते आमचे हेमंतजी माने, महेश माने आणि आमचे अमोल इसपांडे। खरं तर अनावरण करायच्या वेळेस थोडी भीती अशी होती का इतक्या मोठा खर्च करून पडलेला पुतळा शिवाजी महाराजांचा, पण इथं आत्मविश्वास होता, इथं ठेकेदारानं बांधलं नाही तो कार्यकर्त्यानं बांधलेला पुतळा होता आणि म्हणून आम्हाला थोडं बिंदास होतं। कदाचित महानगरपालिकेनं आमदार निधीतून बांधला असतं तर कदाचित अडचण निर्माण झाली असती, पण कार्यकर्त्यांनी एक एक पैसा जमा करून या पुतळ्याचं अनावरण केलं जातं ते सगळ्यात महत्त्वाचं आहे। इथून 350-350 वर्षापूर्वी तोरणागडावर फक्त एक झेंडा लावायचा होता आणि तोरणागडावर जेव्हा एक झेंडा लावायचा विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि मा जिजाऊच्या डोक्यात आला तेव्हा दादोजी कोंडदेवने असं म्हटलं का बाजून आदिलशाही आहे ते 50,000 फौजीची आहे, इथून 300 ते 400 किलोमीटरवर आणि हा जो किल्ला आहे तो आदिलशाहीच्या ताब्यात आहे। 50,000 फौजेची आदिलशाही अवता भोवताल असताना तुम्ही तोरणावर झेंडा लावायचा विचार कसे करता? त्याच्या बाजूने गेली तर निजामशाही आहे, त्याच्या बाजूने गेले तर मोगल आहे, कुतुबशाही आहे। ह्या सगळ्यांचं सैन्य जर पाहिलं तर 4 ते 5 लाख आहे। आता 4 ते 5 लाख सैन्याच्या समोर 7-8 सवनगडी एकत्र होत, जिजामाताचा शिवभाव 14 वर्ष पूर्ण झाले नसता आणि अशा वेळेस ही आदिलशाही ही सगळी कुतुबशाही मोडण्याचं डोक्यात विचार करणं सुद्धा आपल्याला चक्कर याजोगत आहे।